हे बघा, नियमानुसार शिवसेना आणि धनुष्यबाणाचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतलेला आहे, त्याप्रमाणे विधिमंडळातलं जे कार्यालय आहे ते शिवसेनेचं आहे। आणि तुम्ही म्हणाल की प्रॉपर्टी संपत्ती, आम्हाला कुठल्याही संपत्ती प्रॉपर्टीचा मोह नाही। ज्यांना संपत्ती प्रॉपर्टीचा मोह झाला त्यांनी चुकीचं पाऊल 2019 ला उचललं। आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार आहोत, त्यांचा विचार पुढे नेण्यासाठी आम्ही ही भूमिका घेतली। जर 2019 ला हे बाळासाहेबांच्या विचाराची भूमिका घेऊन सरकार स्थापन केलं असतं तर ही आमच्यावर वेळ आली नसती, आम्ही कधीच हा पाऊल उचललं नसतं। हे लोकांचा विश्वासघात, मतदारांचा विश्वासघात, युतीचा विश्वासघात करून हे पाऊल उचललं, म्हणून आम्हाला हे पाऊल उचलायला लागलं। बिलकुल आम्हाला कुठलीही संपत्ती कुठलाही प्रॉपर्टी बिलकुल कुठलाही आम्हाला मोह नाही। आम्हाला कुठल्याही प्रॉपर्टीवर क्लेम करायचं नाही, त्याची आम्हाला आवश्यकता नाही। बाळासाहेबांचे विचार हेच आमच्यासाठी मोठी संपत्ती। अरे मी सांगितलं ना तुम्हाला, आम्हाला बाळासाहेबांचे विचार दिघे साहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे। आम्हाला काही नको, कधी या एकनाथ शिंदेनी कोणाचं घेतलं नाही, आतापर्यंत देतच आलेलो आहे। त्यामुळे असं कुठलंही तुम्ही बिलकुल कोणी काही सांगितलं तरी सुद्धा मी स्वतः अधिकृतपणे सांगतोय की कुठल्याही संपत्तीवर कुठल्याही प्रॉपर्टीवर आमचा दावा नाही। ठाकरे गटाकडून वापरलं जातंय। आज एक एमपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी पत्र काढलं गेलं, त्यावर शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा लेटर हेडवर उपयोग केला गेला। बघा, राजकारणामध्ये समाजकारणामध्ये प्रत्येकाने वस्तुस्थिती स्वीकारली पाहिजे। वस्तुस्थिती आणि सत्य हे स्वीकारण्याची देखील हिंमत लागते, ती दाखवायला पाहिजे। पण ठीक आहे, जे काय होतंय ते तुम्हाला माहिती आहे, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही।